नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अरविंद बोडके आमच्या इंडिया का फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो। खरं तर आमच्या इंडिया का फार्मर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांपर्यंत नवनवीन माहिती पोहोचत असतो। आज या ठिकाणी आपण जी नवीन माहिती बघणार आहोत ती म्हणजे तैवान पिंक या पेरूविषयी। खरं तर तैवान पिंक पेरू हे सर्वात लवकर येणारी पेरूमधील जात आहे। खरं तर आपण त्या पेरूच्या जातीला खरं तर 8 ते 10 महिन्यात आपण पेरू धरू शकतो, परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता आमचा हा जो माल आहे आम्ही 18 महिन्यात या ठिकाणी पकडलेला आहे। असा 18 महिन्यामध्ये आपण कोणत्याच झाडाला या ठिकाणी माल पकडू शकत नाही आणि तो माल आम्ही या ठिकाणी आमच्या तैवान पिंक पेरूला पकडलेला आहे। तुम्ही बघू शकता या ठिकाणी आमचा हा बाग आहे, अशा प्रकारे 4 एकर मध्ये आम्ही हा लावलेला आहे आणि अशा प्रकारे याला खूप मोठ्या प्रमाणात पेरू लागलेले आहे। या ठिकाणी बघू शकतो तुम्ही कोणत्याच आपण मालाला या ठिकाणी असा माल पहिल्या वर्षामध्ये धरू शकत नाही। सीताफळ असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, असे कोणतेही पिकं आपण आपल्या शेतामध्ये घेतले तर इतक्या लवकर आपण इतका मोठा माल या ठिकाणी धरू शकत नाही, परंतु या झाडाला आपण 18 महिन्यामध्ये हा त्या ठिकाणी झाड बनवलेलं आहे। खरं तर तैवान पिंक पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे तो तोडल्यानंतर 7 ते 8 दिवस आपण त्याला ठेवू शकतो, कारण हा पेरू लवकर तो सडत नाही आणि खराबही होत नाही आणि आपण त्याला एक्सपोर्टही बाहेर देशामध्ये करू शकतो। खरं तर हा पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे हा शुगर फ्री आहे। खरं तर शुगर असलेल्या पेशंटही या पेरूला खाऊ शकतो आणि या पेरूमध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्व आपल्या शरीराला लागणारे जे व्हिटॅमिन जे आहे ते या पेरूपासून आपल्याला मिळतात। तर आपणही आपल्या शेतामध्ये तैवान पिंक पेरूची बाग नक्कीच लावावी। खरं तर तैवान पिंक पेरू हा अनेक फूड कंपन्यांसाठी फायदेशीर आहे। तैवान पिंक पेरू हा आईस्क्रीम ज्युसेस बनवण्यासाठीही फायदेशीर ठरू शकतो, त्यामुळे याचे खूप मोठ्या प्रमाणात फायदेही। खरं तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी अजूनही आमच्या इंडिया का फार्मर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब जर वाढलं तर आम्हाला खूप मोठी प्रेरणा त्या ठिकाणून मिळते आणि जो व्हिडिओ आहे तो बनवण्यासाठी खूप जोश येतो। अशी नवनवीन माहिती तुमच्यासोबत पोहोचण्यासाठी आम्हाला जोश येतो, कारण या देशातील शेतकरी हा